name from Padma Purana. आणि आईचे इनॉग्रल ॲड्रेस स्पीकर हिज ग्रेस लक्ष्मण दास प्रभूजी आणि त्याचे इंट्रोडक्शन स्पीकर हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभूजी. सो हांव आयचे हे सेशन एक भजन सांगून स्टार्ट करता. बोल हरी बोल, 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 बोल हरी बोल. मानेर आनंदे भाई बोल हरी बोल, मानेर आनंदे भाई बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल. जनमे सुखे बोल हरी बोल, जनमे सुखे बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल बोल बोल, बोल हरी बोल. मानव जन्म्या पे भाई बोल हरी बोल, मानव जन्म पे भाई बोल हरी बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरी बोल. सुखे थाको दुखे थाको बोल हरी बोल, सुखे थाको दुखे थाको बोल हरी बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरी बोल. संपदेवी पदे भाई बोल हरी बोल, संपदेवी पदे भाई बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल. ग्रहे थाको वने थाको बोल हरी बोल, ग्रहे थाको वने थाको बोल हरी बोल. कृष्णार संसारे थाकी बोल हरी बोल, कृष्णार संसारे थाकी बोल हरी बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरी बोल. असत्संग चाडी भाई बोल हरी बोल, असत्संग चाडी भाई बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल. वैष्णव चरणे पोड़ी बोल हरी बोल, वैष्णव चरणे पोड़ी बोल हरी बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरी बोल. गौरा नित्यानंद बोल, बोल हरी बोल, गौरा नित्यानंद बोल, बोल हरी बोल. गौरा गदाधर बोल, बोल हरी बोल, गौरा गदाधर बोल, बोल हरी बोल. गौरा अद्वैत बोल, बोल हरी बोल, गौरा अद्वैत बोल, बोल हरी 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 बोल, बोल बोल बोल, बोल हरी बोल. मानेर आनंदे भाई बोल हरी बोल, मानेर आनंदे भाई
बोल हरी बोल, बोल बोल बोल, बोल हरी बोल, बोल हरी बोल, बोल बोल बोल, बोल हरी बोल. हरे कृष्णा सगळ्यांकय. आज आम्ही the 10 offenses to holy name from Padma Puran, inaugural address by speaker His Grace Lakshman Das Prabhuji आणि introduction speaker His Grace Shrikant Das Prabhuji हांका स्वागत करता. सगळ्यांकय स्वागत करता. हरे कृष्णा. ऐकता ना प्रभूजी, तुम्ही म्यूटर असची. प्रभूजी ऐकत ना प्रभू. प्रभूजी तुमगेल माइक म्यूटर अस. ऐकत ना. ऐकत ना. ಸ್ವಲ್ಪ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ दिसता, सो ಸ್ವಲ್ಪ लेट जात सची. ಸ್ವಲ್ಪ कोऑपरेट कर का. हरे कृष्ण. आता एक पडतं की हा ऐकत अस माताजी. 1 मिनिट याला 1 मिनिट करेक्ट अर्ध मिनिट ऑन कर. हा जयत माताजी. ऐकत बा. हरे कृष्ण प्रभूजी. वय ऐकतच प्रभूजी. ओव्हर टू यू प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. आम्ही भागवत पुराण कोंकणींतू आज दुखून नवे एक सिरीज प्रारंभ करू वत सद. कशी म्हणाली कृष्णाले नामाचे नाम करताना जेवचले नामापराध. कृष्णाक आणि कृष्णा नामाक तेंचे व्यत्यास ना. नाम म्हणाली साक्षात कृष्णूची. प्रापंचिक उदाहरण काडजाल्यारी प्रापंचिकाचो अंतू नाव विंगड ते विषय विंगड. एक मनुष्याला नाव सुंदर म्हणतल्यारी तो सुंदर विंगडाची तो मनुष्य विंगडाची तो सुंदर आसका म्हणून काय ना. तशीच एक ना मनुष्याला नाव अमर म्हणजे ताका मरण ना म्हणना तो अमर विंगडाची त्या मनुष्य विंगडाची. तशीची आम्ही ताण जाता म्हणून उद्दाक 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 म्हणारी उद्दाक विंगडाची त्या मनुष्याला ताण विंगडाची. ते भगवंतालंतू तशी नाही. भगवंतालंतू नामय तोची भगवंतोही तोची. आम्ही कशी म्हणाली ह्या विषय पुरा जन गोतस मस्त जन पुरा म्हणतात. आम्ही जप करतसती प्रारंभ केला करतस जाल्यारी अवका नामावैरी रुची येणी. नामाचे पूर्ण लाभ मेळणी प्रयोजन मेळणी म्हणून पुरा म्हणतसती.
कारण कसं आलं प्रापंच उदाहरण दिव जलरी एक डॉक्टर लागी एक रोगी वचून रोगाक वखद घेता वखद घेवन डॉक्टरन सांगितलं तशें वखद घेतल्यारी ताका रोग राबना म्हळ्यार ताणे पत्ती करनी म्हणत तो डॉक्टरान सांगला पत्ती कोरका आईस खावच्या नज्ज दही खावच्या नज्ज ताक पिवच्या नज्ज थंड उदक पिवच्या नज्ज हे पुरा करन तिले डॉक्टर प्रे जेन्ना डॉक्टर वखद म्हाका लागनी मागीर रोग गुण जायनी म्हळ्यार ताणे ते पत्ती करनी तशीची नामा आमी जप करताना आमकां पूर्ण लाभ पूर्ण प्रयोजन मेळका म्हणून जाल्यार नाम अंतू केलो पथ्य आसा ते पथ्य आमी फॉलो केल्यार ते आमी जिवनांतू आमगे जीवन अळवड केल्यार आमकांय त्या नामाचे पूर्ण लाभ मेळटा फुडें आमगेल्या घरांतू भक्ती विकास महाराज येवन राबता तिरंदी मार्गातले आता म्हळ्यार 20 वर्सां फुडें तांणी तेन्ना आमकां कृष्णा कॉन्शियस प्रारंभ समयात तांणी सकाळी भागवत क्लास आमगे ते करताना म्हणटा आसली ती नाम जप करता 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 तोंडा भितरी गोड गोड जाता चॉकलेट गेली तशी जाता तशी तांकां तेजे अनुभव येना तांणी एक महाराज आचार्य तशें सांगिश्टात तेजे लाभ मेळ्ळे भितनी तांणी तशी सांगता आसली प्रभुपादो पर्सनल सेक्रेटरी आसत तंबाला कृष्ण गोस्वामी म्हणून तांणी म्हणटा ती एक मनुष्य फुडें जावं तो भक्तू 16 राउंड जप निरंतर 1 वर्ष करून ताका आनंद मेळ्ळी मना शांती मेळ्ळी तृप्ती मेळ्ळी म्हणून जाल्यार हांव ताका 10 लाख रुपये दिता म्हणून तांणी चॅलेंज दिता सर तांणी तितलेक चॅलेंज रुपांतले सांगता म्हणून जाल्यार तांकां ताजे अनुभव जावन आसका ताजी रुच मेळना आसका आमकां मेळ्ळी म्हणली कुडल्यान तो ना म्हणून अर्थ न्ही प्रभुपाद सुमार बुक्कार पुरा तांगेले परपट पळयल्यार भागवताचे जेवो भगवद्गीते अंतू भावार्थांत पळयल्यार मस्त कडे प्रभुपाद म्हणटा नाम सांगतना भगवंता नाम करतना ते प्रति एक अक्षर आमगे काना भितर वचका प्रति एक अक्षर आमकां आयकुका स्पष्ट हगूर सांगून काना भितर आयकुका आयकल्यार ते मात्र शुद्ध जप ते सांगल्यार क्षणांतोची पूरा नमने पाप नाश जावन तो भगवंता लोकाक वचूक परिपूर्ण तयार जाता म्हणून प्रभुपादे म्हणटात हे अपराधनातले जप करची म्हळ्यार कशी हे हांव पुरा कोळका म्हणूची आमी आमगेले भागवत पुराणांतू 10 वारांतू विंगड भक्ताल मुखांतर भक्तान उदाहरण समेत 1 घंटो हेजे विशय आयकल्यार आमगेले जप पूर्ण फलवत्त जाता परिशुद्ध जाता आणि आमकां ताजे पूर्ण लाभ मेळटा आता आम्ही नाम जप करताना जोर सांगता म्हणून जीव गोस्वामी सांगता जोर सांगता काय आणि सांगता लक्ष जाता म्हणजे आमकां तद्दा ऑटोमॅटिक पुरा पाप नाश जावन भगवंत कृष्णाल वैरी प्रेम चढता म्हणून जीव गोस्वामी तांणी एक बुक बरयलें आसा आता अपराध विशयांतू आम्ही 10 दिवस आयकताना तुम्ही पूर आयल्यान ती तुम्ही पूरा जप करतलेच म्हणून म्हाका खंडीत आसा जाल्यार खंडीत हे विशय आयकुचा येनाशिल्ले ती जपा विशयाचे नाम अपराध विशयाचे आयकुका आयला म्हणून जाल्यार तुम्ही पूरा खंडीत जप करतात ती हे जपाचे नाम अपराध कळल्यार आमकां कसो जाता लाभ म्हळ्यार आमगेले जप परिशुद्ध जाता ताकाच पळया आमगेले पूरा इस्कॉन सेंटरांतू सकाळी मंगळ आरती जाताची तुळसी आरती जाताची जपा सेशन म्हणून आसा ते जपा सेशन फुडें पुरा जन बैसूर उठू जप करतना हे 10 नामापराध विशय तो एकलो एक सांगतात त्या म्हळ्यार उडगास करचे जप करचे फुडें असो पुरा नामा अपराध आसा हे जायना तशी पळोवन जप केल्यार हाजे पूर्ण लाभ मेळटा म्हणून आता आमकां जपा विशयांतू कलियुगांतू कलिसंतरण उपनिषद सांगला पुराजन गोत्तस हरेर नाम हरेर नामेव केवलम कलौ नास्तेव गतिरन्यताम हे कलियुगांतू हरिनाम शिवाय विंगड गती ना म्हणून
तीन पंथ ओतून सांगला त्या चैतन्य चरितामृतू हे सांगलं एक सान घटन येता चैतन्य चरितामृतंतू एक ब्राह्मण हा अपराध करता भारी व्हड चूक करता तेन्ना त्या टायमार नवद्वीपांतू त्या टायमारी पुराजन म्हणटा जी तू हे अपराध कोण तुका खंडीत क्षम येना तू एक विष पिवका नाजाल्यार उन तूप पिवका कसं पुढे कोण तर प्रायश्चित कोरका म्हणून पुराजन ताका सांगता ती कसं करची म्हणून कळना पाप ताका सीधा चैतन्य महाप्रभूला वत्ता चैतन्य महाप्रभूला वचून दंडवत नमस्कार कोण विषय सांगून क्ष बिनिमिता तेन्ना चैतन्य महाप्रभून सांगची हेंची तू सीधा वृंदावन वस आणि निरंतर नामापराध जायना तसले नाम जप करी तू पूरा पाप नाश जावन तुका भगवत प्राप्ती जाता हे सांगचे कसाला म्हणारे आम्ही जप पुराजन करतात आमका हे करता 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 ताजे वेरी रूच येता रूच येवका जाल्यार तांतातील पूरा अडचणे तले चूकी पण पूरा वचका तेन्ना तांचो ऑटोमॅटिक रूच येतना आमगेले जपय तशान फलदायक जाता लाभय मेळटा तशी आज ही देखून आता श्रीकांत प्रभू आमकां ताजे इंट्रोडक्शन प्रवचन करूं वसती आणि येवचे बार देखून आम्ही हे 10 नाम अपराधाचे 10 अपराध विशयांतू संपूर्ण ज्ञान घेवन परिपूर्ण जातना आमगेले जीवनांतू नाम जपा ते पूर्ण लाभ मेळटा जीवनांतू आनंद येता शांती येता तृप्ती येता पूरा आमगेले केलेले कामय सक्सेस जाता त्याच्यावरून प्रत्येकाला बघून घेतलं असती घेतलं असं तुम्ही तुमगे पूरा बंधू बांधवाक पुराजन आपण हाणू हे नाम संकीर्तन यज्ञाचे हे गोडे कामांतू तुम्ही सहभाग घेवका म्हणून तुमगेला मागून घेऊन हांव विराम करता हरे कृष्ण हरे कृष्णा हिज ग्रेस लक्ष्मणदास प्रभूजी तुम्ही आज हे नवीन चॅप्टर द 10 मिस्टेक्स फॉर होली नेम चॅन्टिंग हे आमकां एक प्रारंभ करनो ताजी इनॉग्रेशन करनो मस्त मस्त आमकां तुमकां धन्यवाद तुमने टाइम काढून आमकां एक मार्गदर्शन दिल्या वरीची हरे कृष्णा आज मुखारी आमगेले स्पीकर हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभूजी खावा मुखार सूचक आपयता हरे कृष्णा ओवर टू यू प्रभूजी हरे कृष्णा कडून ऐकतच ना वय प्रभूजी ऐकत असं जय सुरू करायचं हरे कृष्ण हरे कृष्ण सान एक मंगळाचरण पूर्ण गुरुले आणि त्या परमात्माला ध्यान करताची वैष्णवांगेल्या आशीर्वाद मागताची आमगेल्या आईच्या सत्र आम्ही प्रारंभ करू प्रयत्न करूया ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुद्वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं फलजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललितान् श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वर्षभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे।
हरे कृष्ण आयल तसल सकल वैष्णव बांधवांक आमगेल्या भागवत पुराण कोंकणीच्या तर्फेन स्वागत करताची आमगे लाईचे सत्र प्रारंभ करचे पुढे अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन आसलो त्या जगन्नाथ चरणारविंदाक अनंतानंत प्रणाम अर्पण करून शिला प्रभुपादालो आणि आमगेल्या गुरु महाराज जावन आसले सोल्लत भक्ती राघव स्वामी महाराजाले आणि आमगेल्या संपूर्ण आचार्य वृंदांगेल्या चरण कमलाक नतमस्तक जावन आयल तसल पूरा वैष्णव सज्जनांक तुमगेला आशीर्वाद आणि अनुमती ब्लेसिंग्स अँड परमिशन विनंती रिक्वेस्ट करताची आईच्या सत्र मी स्वल्प विषय तिळवून घेवचे प्रयत्न करूया प्रत्येक जावन आजी दशनामापराध ताजे विषय आजी एक परिचय दिवचे तसले इंट्रोडक्शन दिवचे तसले एक सत्र येवच्या चांगल्या वेळेची येवच्या वारांतू एक एक दिसू एक एक अपराधा विषय मी श्रवण करचे रसच अल्लरी संक्षिप्त नवृत्ती करून घेवचे प्रयत्न करून घेऊया अपराध म्हणलं कसलं आम्ही केन्नाय पाप म्हणून ऐकतच पाप करूनच डू नॉट कमिट सिन्स पाप करूनच म्हणून ऐकतच अंग मात्र अपराध म्हणाले एका शब्दाचे उपयोग केलेला कसं अपराध म्हणाले तंतु मस्त वेगवेगळे नाव ऐकून असं पुरो वैष्णव अपराध म्हणून ऐकून असं पुरो नामापराध म्हणून ऐकून असं पुरो धामापराध म्हणून ऐकून असं पुरो तुम्ही सेवापराध म्हणून ऐकून असं पुरो तशी हत्ता मी आज मी नामापराधाविषयी चर्चा करत असते छान रीतीने व्यत्यास सांगची कसं म्हणाली आम्ही पाप कसं करताची पाप लौकिक स्तरार करचे आध्यात्मिक स्तरारी अपराध करचे पाप लौकिक स्तरार करचे अपराध आध्यात्मिक स्तरार करचे उदाहरण एक 10 नामापराध विषय एक अपराध ऐकताची टू कमिट सिनफुल ऍक्टिव्हिटीज ऑन द स्ट्रेंथ ऑफ द होली नेम नामनो बलाद् यस्य हि पाप बुद्धिः न विद्यते तस्य यमेर्हि शुद्धिः एक नामापराध पद्मपुराण तसलं 10 अपराधो कसं दवाल नामावेरी शक्ती दवाल नामा शक्ती वेरी आम्ही विश्वास दवरनु तज्ज आधारारी पापकारी कुर्चित सर उदाहरण एक कोणाके मन दुःखोचे पाप कार्य केंचे प्राणिक दुःख हाडोचे पाप कार्य शास्त्रा सांगला स्त्रिया सूनम पानम जीवितम यथा धर्मस चतुर्विधः जूजाट करचे मद्यपान करचे मांसाहार करचे पुरे पाप जलरी आ खाताना एके मद्यपान करताना उदाहरण एक भक्त म्हणाले प्राथमिक हंता असं भक्ती ಸ್ವಲ್ಪ विषय ऐकूच्या मेळला तक मात्र एक वाईट अभ्यास पिऊचे अभ्यास मद्यपान करचे अभ्यास तो कसं करता संजय म्हणताना त्या मद्यपान अंगडी वचून लिकर शॉपा वचून बैसून पिक ऑर्डर करता अल्कोहोल ऑर्डर करून मादक द्रव्य ऑर्डर करून बैसून पित्त म्हणताना गुडगा सत्ता हो आर्ताव प्रवचन पुरा ऐकूचे सुरू केला दवाल विषय ऐकायचा भक्तीन तेवका म्हणून इच्छा प्रकट केला आध्यात्मिक जीवनाविषयी चिकेमा कळला या पुरा पाप म्हणून कळला पूर्ण नज्ज म्हणून कळला कसं करचंय कसं वजन मन रब्बना कसं करचंय असं आता पिऊन सोडूया पाय जप करोस न जप करताना पर म्हणला प्रवचनात जप केल्यावर पुरा पाप नाश शकता म्हणून सांगून आता पिऊचे पैसा काय नाही ते पाप नाश करचे केवळ मद्यपान करूचे पाप आशिल्या आता भक्तीच्या आधारारी हरिनामाची शक्ती आधारार्थ पित्तच पडया त्या अपराध जाता त्यामुळे त्या आध्यात्मिक स्तर राहिलं त्या अपराध जाता असल अपराध करता करताचे मी नामस्मरण केल्यारी अर्थ सांगल्यावरी पत्ती करण्याशी वखद घेतल्यावरी 2 मॅट सोडू 4 मॅट देवल्यावरी एक हस्ती नल्लावरी हस्ती नत्ता बाहेर पास
यथा कुंजर शौचवत ಮತ್ತೆ वेरी धूळीगल तपास तपास चिक्कोल जाता हे प्रिजन स्नान करून गज स्नानाक कुंजर स्नानाक तोलन केला आमगेले शास्त्रांत श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर उदाहरण दिताची भारी सुंदर उदाहरण कहाणी दिताची एक पंता एक गावांतू एक चल्ल्याक स्वैरीक फिक्स जाता स्वैरीक फिक्स जावन चल्ल्याक पुरा व्यवस्थित जावन तयारी पुरा करून पायी वरडीक सकाळी या नई दंटून तकाड गेल्यारी तकाडे चल्यकाराल घाव ते गेल्यार पुरा व्यवस्थित केला वचून वरडीक चल्यकाराने अटेंड करचे काम रात्री पुरा अजून पुरा तयारी करून बंगार तुमगेले जावक कपड वस्त्र जावक नार्लू सामग्री द्रव्य पुरा घेवन ओड एक नौकेंत बैसून घरची पुरे अंबिगा लेगी बोटमॅन कसं सांगताची सकाळ बरं तू एक्सपर्ट सकाळ भितर पोहोचला की ओ सकाळी सूर्योदय म्हणतात पवेत तुमका म्हणता अजयत पैसा बैसून पुरा बेस्ताची रात्री काळोख जल्ला तो मात्र नाविकू अंबिगा करतस उद्दा लोकेतस बोट मुखार वतस उद्दा लोकेतस बोट मुखारी वतस वत्ताची काळोख जत्ता अनेके नीद येता पूरा घरच्यांक तेगी नीद पूर्ण वत्ता मात्र तो मात्र मुखार करता सकाळी सूर्योदय करता सूर्योदय प्रकाश पडताना घरच्यांक पुरा जाग जाता पुरा जाग जावन पुरा पळयताना खंय आसाची खाली केयन बेशील की ताची जागेर आसाची राजन कोपताची तो आमकां ढोंग केल्ले आमकां वंचन केल्ले दुड्ड घेवन रात्री सगळी तू भोवशाक सगळी तांडली बोट हांगा बेसली आमी खाली खंयन बेसले की तेही बेसलेची म्हणटा तो म्हणटा नाना दवा गेलच्यान वय सगळे राती हांव केला निष्ठेर केला प्रामाणिक जावन केला खोटी सांगना केला म्हणटा दोन जणां मध्ये तू रडाय जाताना एक तंतू प्रायेच मनुष्य असता मलगड म्हणता एक निमिष रडाय करची पुढे तकाड पळयात नौकेले की बोटाले की कसले त्या बोटाचे अँकर म्हणटाची नव्हे आधार एक आमी सब्बली घाल मारून ताका दोर बंच आसाची पुढे घालून संसनी बोट हळड अँकर असता ताका बांदिले सोडवयले ना ताका बांदून दिशी सांग देखून उदका मात्र मुखार वरतस कितलेय तुम प्रयत्न केले मुखार वचना ताका त्या सोण वचनी दिशीची भक्ती सिद्धांत ठाकूर म्हणटाची नामापराध जावन आशिल्ल्या नाम केल्या री तुम्ही प्रयत्न करताची दैली हरिनाम जप करता जन 4 केले जन 8 केले जन 16 केले जन 32 राउंड जप करताची जाल्यार जप करता प्रयत्न करता त्या जोटूची त्या अपराध म्हणाल त्या आधार सोने म्हणजे जरी त्या अँकर सोने म्हणजे जरी कसं जाता खंयच कितें त्या सांगल्या वरी 4 मॅट 2 मॅट सोडून 4 मॅट देवल्या वरी कसली आमकां प्रोग्रेस दिसना प्रगती दिसना कृष्णाक आनी कृष्ण नामाक कसलीय व्यत्यास ना अट सांगल्या वरी नाम चिंतामणी कृष्ण चैतन्य रस विग्रह पूर्ण शुद्धो नित्यमुक्तो अभिन्नत्वात् नाम नामिनो कृष्णाला आणि कृष्णा नामांतू नामाले नाम इंतू कसली भिन्नत्व ना अभिन्नत्व कसली व्यत्यास ना एक पंता श्री प्रभुपाद तंगले श्री प्रभुपाद समय तुकुनु प्रभुपाद नसताना सकाळचे भागवत क्लास तंगले केले शिष्य दिते असल्याचे म्हणजे शिक्का म्हणले कितें आणि शिकून एक दिवस सकाळी भागवतम क्लास आणतो एक भक्त प्रभुपाद शिष्य म्हणता कृष्णा रिसाइड्स इन हिज होली नेम कृष्ण तगल नाम अंत वास करता कृष्ण तगल नाम अंत वास करता म्हणताना प्रभुपाद कूडले राबयताच प्रवचन आणि कसं म्हणताची प्रश्न निमगे एक प्रश्न असं महत्वाचं सांगितलं कृष्ण तगल नामा वास करता नमस्कार अंतू कृष्ण म्हणून बरयताच नव्हे खंय वास करता देव त्या क अंत की श अंत की ताची कुट्टीन सायडा धरून देव लमतस की कृष्ण म्हणून वेर गेल्या कडेन वेर निद्दला की खंय वास करता म्हळ्यार प्रश्न निमगिताच प्रभुपाद उत्तर गोत प्रभुपाद हसता म्हणताची कृष्णा तगल हरिनामांत वास करता म्हणाल नाही नामा वास करता नाही कृष्णा इज नॉन डिफरंट फ्रॉम हिज होली नेम कृष्ण नामांत वास करना कृष्णूच नाम नामूच कृष्णूच नाम तसल पवित्र जावन हरिनाम आमगेल जिब्बे रमी हरे कृष्ण महामंत्र आमगेल जिब्बे रमी काढताना किती जागृत जाऊन कडक तुम्ही आलोचन करा
त्या जीभ त्या मन त्या प्रज्ञे त्या बुद्धी त्या आमगेल्या शरीर कितले पवित्र दवरून घेऊ का आम्ही आमगेल्या उद्देश एटिट्यूड कितले इंटेन्शन कितले पवित्र दवरून घेऊ का ताका समजावून आशिल्ले हे अपराध नामापराध देखून नामापराध युक्त जावन काम केल्यारी आमकां मेळना तुझे फळ मेळना केन्ना काही फळ मेळना आमकां कृष्णाले जप करताना आम्ही भावारी श्री प्रभुपादान म्हळेलें आसा हरे कृष्ण महामंत्र अर्थ कसले हे श्रीमती राधाराणी हे कृष्णा देखोरन तुगेले चरण कमलाची सेवा आमकां दी मायेची सेवा कोरून कोरून पूर जाल्ल्या तुगेले चरण कमला सेवा दी आमकां त्या आमगेली प्रार्थना सुख जप करताना देखून 10 नामापराध सांगिल्ले आसा आमगेल्या पद्मपुराणात उल्लेख येवचो आसा आमगेल्या आचार्य गणान भारी हाका मोल दिला हाका मस्त महत्व दिल्लें आसा नामापराध केंच केंच गोत्तस्का चीची त्या नामापराध केंच सांगल्या वेळी नामापराधांतू इस्कॉनांतू सकाळी नित्य जप करचे पुढे नामापराधाचे पठण करचे इथं म्हणाली इथं नामापराध कसं म्हणून आम्ही केन्नाय उडगास करतो सुका केन्नाय उडगास करतो सुका मात्र नामापराध मुक्त जावन आम्ही जप करूयात तिनी खंताची जप आसा एक अपराध शून्य जावन अपराध युक्त जावन जप करचे नामापराध स्टेज म्हणतात नामापराध हंत दोन्हीचे नामाभास हंत अपराध मुक्त जावचे प्रयत्न करतच जाल्यारी परिशुद्ध नामस्मरण करचे जाल्यार आमकां त्या अनिकेत स्थरा आम्ही पावनीच नामापराध नामाभास तिन्नीचे परिशुद्ध नामस्मरण आम्ही करचे जाल्यार शुद्ध नाम या उद्देश जावका आम्ही शुद्ध नाम स्टेजार पावका जाल्यार आम्ही मात्र नामाभासा स्टेजारी आम्ही नाची आम्ही नामापराध स्टेजार आसाच देखून 10 अपराध कसं जाय तुम्ही येवच्या 10 सत्संगान तो ऐकूचे रसच संक्षिप्त जावन एक निमिष भितर एक अपराध सांगता म्हणजे जरी एकाच अपराध कोण हरिनाम नित्य करत की तंगेले तंक निंदी खुर्चित सताम निंदाम नामनः परमापराधम मिथुनुते यतः ख्यातिम्यातम तदु कतहु सहते तद्विग्रहम परिशुद्ध जावनशील नाम कोण काढत की कोण नामाचा आश्रय घेतला की कोण भक्तानं तंक निंदी खुर्चित हे वैष्णव अपराध म्हणाल अपराध भारी विपरीत जावन असेल अपराध वैष्णव अपराध मात्र केंचेय परिहार ना या 10 नामापराध सांगितले असं दिशी आमच्या शास्त्रांतू हरिनाम चिंतामणींतू भक्तिविनोद ठाकूरान हरिभक्ती विलासांतू विंगड ग्रंथांतू सेवापराध सांगितले असं 32 सेवापराध केले कडेन सांगला एक कडेन 52 सांगला आणि एक कडेन 64 सेवापराध सांगला 3 कडेनी सुरेर सेवापराध कसले कोण विग्रह श्री विग्रह सेवेंतच की तसल भक्ताक निंदी करचे तवे वैष्णव अपराध पास वैष्णव अपराध केल्यार मात्र ताका क्षमिना इतले की आमगेल्या इतिहासांत काण येता 40 50 60 70 वर्स पुढे जाल्ले काण येता कितलीं जण प्रेत जाल्ले ब्रह्मराक्षस जाल्ले पुराजनान मस्त पाप कोरून ब्रह्मराक्षस जाल्ले तांकां पुरो विंगड परिहार करून तांचे संतांक प्रकट जावन प्रार्थना करताच आमकां उद्धार करा प्रेत येवनी मेळ्ळा भारी कश्ट जाता ब्रह्मराक्षसा येवनी मेळ्ळा भारी कश्ट जाता म्हणून सांगताना कसा अपराध केलेले म्हणारी वैष्णव अपराध केलेले म्हणताना ताका परिहार ना म्हणून सांगितलं श्री संप्रदायांतू रामानंदी संप्रदायांतू आमगेल्या गौडीय संप्रदायांतू पुरो काण येता काणी सांगू समय ना आमकां वैष्णव अपराध केल्ल्यांका परिहार ना कसं करून कथले रे वचून वैष्णवाल चरण कमलार पूर्ण माफी मक्का विंगड परिहार ना नित्य मी सेवे करताना भक्तांच्या मध्येंतू देवस्थानांतू या अपराध जायना दिशा मी पळोवन घेवचें आमगेलें कर्तव्य
त्या रितीन आम्ही जप केल्यारी तद नमगेले जावनशील जप जाता केवल हत्ता तुम्ही दोन हरे कृष्ण महामंत्र सांगचे भारी चांग एकाग्रतेने सांग केल्यारी अपराध शिको का संतांगेले भक्तांगेले अपराध जावचे नज कोणाके आमगे भक्तांग आमगे मिथिन काया वाचा मनसा अपराध जावचे दुःख जावचे नज भारी मुख्य त्या एका अपराध तिशीची दोन्हीचे दोन्ही अपराध कसं म्हणाली शिवाक आणि विष्णूले नाम ब्रह्माले शिवाले आणि विष्णू नाम पुरे एक मुल्लेखचे एके त्यांनी शिव विष्णु पुरे शिव ब्रह्म पुरे विष्णूले काही स्वातंत्र्य मुल्लेखचे असं तुम्ही हरे कृष्ण महामंत्र जप करताची आम्ही दुर्गेल नाव करताची सप्तशती वाचताची अनेकांशी देवाला जप करताची तारक मंत्र सांगताची हरे कृष्ण ऐकतच की पुरजना का ऐकतच प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुरा ओके तशी दोन्ही अपराध दवाल नावानी कृष्णाल नावानी शिवालय ब्रह्माल पुरनाम एकच उल्लेख शिवस्य श्री विष्णोर्य इह गुणनामादि सकलम धिया भिन्नं पश्येत स खलु हरिनामामृत अहितकरः. शिवाल नाम शिवनी कृष्णु कितली जनाल घर असता दवकुडा अंत पडोचे गेल्यारी दैकोर ध्यान दिया दैकोर श्रद्धेर ऐकया घरांतू विंगड विंगड देवतेले फाट असता देव अस कुलदेव अस शिव अस कृष्ण अस गणपती अस तंगल मध्ये ते कृष्ण असता कृष्ण पूर देवतेंगल मध्ये कृष्ण देवोत्तम परम पुरुष तो पूराचे पूर्वजनांगले हनुमंत तो पूराचे वेर कृष्ण का पूर्वजन रूप कृष्ण दौर नज्ज कृष्ण नाम आणि पूरा विंगड देवी देवतेंगे नाम एक हंतारस मुल्लेखित झाले महा अपराध. तुम्ही कृष्णा पूज करताची आम्ही शिवा करताची तो गणपती करता आणि कृष्णी करता तंतंगल खुशी ना बाबा म्हणा तिशी जाय ना प्रभुपाद म्हणताची शरीरांतू नऊ छिद्रशी नव्हे काही तुका आहार घाला येत अंगा भितरी पोहोच मुल्लेखता की आम्ही तोंड नका घालनाचो आहार इतलं हॉट रू कसं बघ ही उद्दागाला येत म्हणून जाग तुला कोंबे का रंबे का पन्ना का फलाक उद्दागाला पाहिजे बुडा का घालका शीची यथा तरोर मूल निषेचनेन त्रप्यन्ति तत्स्कन्धभुजोपशाखा प्राणापहाराश्च इतेन्द्रियाणां तथैव सर्वार्हणं अच्युतेज्या. भगवंताल नाम अच्युताल नाम तक्क विंगड देवी देवतेंक समजावनसिल नैत. तमिळनाडंतू एक दवसನ ಚಮಕದಮ್ಮಿ ಕೈ ಅಮ್ಮ ಹುಡುಗಸ್ಕಿತಪ್ಪ ದವಸನ ಉಚನು सांगितलं त्याचे नाव मग कुठं असताना देवस्थानाचे श्री वैष्णव देवस्थान ते उचनू ते एक भारी एक दवाला एक अर्चक असता पुजारी असता 300 वर्ष 200 वर्ष पुढे झालेलं कहाणी आहे. पुजारी असता पुजारी उचनू दवा नित्य पूजा करचे दवाक पूजे करून बाहेर यायचे कारण रात्री त्या पूजे पुढे जाऊन कडोक वाटते काडामध्ये येऊची वाट येते असताना 31 टक्के ब्रह्मराक्षस धरता धोरण सांगता तुका खातात सांग म्हणता कोर नका मग घरात तू सांगून येईना मग घरात तुम्ही गेल्या चरडू असायची पाहिलं असं मी लावत बापत असायची मग दवाच ना पूजा करची असायची कसं व्यवस्थित कोर का एक पण सोड मग जाय ना ब्रह्मराक्षस मध्ये प्रेत भूतावेरे नाही आणि ब्राह्मण जाऊन इसले चूक पोरग भारी विकराळ रूप घेऊन पॉवरफुल जाऊन असतात कोणी आडयचे साध्य ना तसं ब्रह्मराक्षस धरतात म्हणता शिष्य असं मग जबाबदार असं मग जाय ना ಸ್ವಲ್ಪ मग समय जाऊ का पाय येता होतो गेले की पाय मग खातो पोरा मग कर्तव्य पोरं कंप्लीट करून पाय येतावं म्हणतो ना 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 शिष्य थोडं तुका मूर्ख नाही ब्रह्मराक्षस म्हणता कसं गॅरंटी कसं असं जमानत कसं असतो येत म्हणून गॅरंटी कसं असं म्हणता ना तो म्हणता ते काम करी हे जो ಏನು ಮುಂಜಾನೆ ಪಾಯಿ ಮಗ ಗೋಹತ್ಯೆ ಕೆಲ ಪಾಪೆವು ಜನ ಎತ್ತಾಶ ಖಂಡಿತ ಗೋಹತ್ಯೆ ಕೆಲ ಪಾಪೆವು म्हणतो ना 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 तू आता म्हणता मग तू ब्राह्मण तू गोष्ट तू परिहार करून घेता
त्याच्या प्रायश्चित बरेला शास्त्रात परिहार करून घेतात आहे ना अभिवाय कसं करू येतं आनंद मधीश मरेल पाप मग केव्हा नका काही परिहार अस गुरुपत्नी गमन केलेलं पाप वो काही परिहार असत उत्तर मॉलजीना म्हणून सांगून होती शेक 2 3 4 इशी 16 विंगड शपथ दिता पुराकी परिहार असं म्हणतात ब्रह्मराक्षस कडेर जाऊन तर ब्राह्मण म्हणतं ब्रह्मराक्षस की ना ब्राह्मण म्हणतं ब्रह्मराक्षस की एक उत्तर सांगतो का कसं काही जेव्हा पाय आवत उत्तर देऊन पाय येणे म्हणून दिलेली शिव आणि विष्णू एकची म्हणून म्हणाले म्हणून सांगेल पाप मग केव्हा जन्म म्हण तत्र म्हणतात ब्रह्मराक्षस पोच जायचं असं या अपराधाक लोकांतू क्षमिना या अपराधांत परिहार म्हणा कोण शिव विष्णू पुरा एक म्हणता पुरा देवी देवता कृष्ण एक म्हणता तसं याक परिहार ना अपराधाक वस्तू तोंदर ना वस्त तसं उत्तर दिला नव्हतो वस म्हणून म्हणाली कितल्या होड अपराध पुराण अपराध वेरचे अपराध ते कृष्णाक इतले घन जाऊन असेल तर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी आमच्या लोकल कॉर्पोरेटर एकच म्हणलं देवी देवते कृष्ण एक म्हणाले कसं व्यत्यास बा पुरा बीजेपीत नव्हे कसं व्यत्यास म्हणाली तशी जाय ना मोदी प्राईम मिनिस्टरची प्रत्येक त्यांना जाग अस एक हुद्द त्या चिंतन मुक्त जाऊन आम्ही जप कर का हरे कृष्ण महामंत्र जप करतेस मस्त केला जप यावे 1-2 राऊंड करून चांगला करत टोटूची सकाळ 2 ललित सहस्रनाम झालं अनेक 2 कसली पाठ झालं जोटी यावे एक मूल्य कोणू केलरी हरिनामाची रुची आमक मिळणार हरिनामांत प्रगती आमका मिळणार आता दुनिया अपराध तिन्ही अपराध कसं गुरुवरवज्ञा गुरुला आज्ञा विपरीत जाऊन गुरुन चांगला इतले माल जप कर का एसएसएल साहेब कर का म्हणून सांगून ताका विपरीत जाऊन चमकलेली अपराध जाता त्यामुळे वैष्णवांगल्यानंतर सर्वोच्च वैष्णवांगल गुरु केदने त्या वैष्णव गुरु का अपराध मी करून गुरु केदने आम्ही निष्ठेवरून घेऊ का गुरु खै मिळाली गुरु फॉट जेव्हा गुरु साक्षात मिळेल खंडित गुरु फॉट जर खै दिसलेली पुढलं नमस्कार करू का प्रभुपादांनी म्हणाले उत्तर असं यू कम बिफोर गुरु अँड कृष्णा 100 times यू पे ओबेसन्सेस 100 times गुरु फॉट खै जेव्हा 100 कडे दिसले 100 कडे आरपड का म्हणाले प्रभुपाद इतले गुरुले ऋण आम्ही केदना काही गु शब्द स्तंदकारा ध्रुव शब्द स्तंनिरोधक तयोरेक्यम परब्रह्म गुरु इत्यादी गुरुले ऋण केदना की आम्ही चुकोचक साध्य ना देखून होता गुरुला अवज्ञीकरण असे असतात चर्रीच्या श्रुतिशास्त्र निंदनम चरीच म्हणाले केंची शास्त्र केंची श्रुती हरिनामाचे गुणगान करते की तक्का मी अवगणन करून त्याचे अवहेळन करून शास्त्र गेल्या गुरु साधू आणि शास्त्र या 3 भारी प्रमुख जाऊन स्तंभ पण एकही आम्ही एकाचे आश्रय आम्ही सोडल्यारी आमक भारी कष्ट जाता व्यक्तीन तो प्रोग्रेस आमक मिळणार प्रगती मिळणार देखून श्रुतिशास्त्र निंदनम केदना काही शास्त्रान बरेल श्लोकान देवशी कसले आमके म्हणाला आमगे बुद्धी बजी सान आमके लोपर शास्त्रान बरेल उत्तर अर्थ जायना अशी असं पुरो लरी तक समजावून आम्ही आमगेल्या आमग अर्थ जायनी की शिविंगड आणि की चांगली अर्थ कोण घेऊ येता म्हणून आमगे सिनियर वैष्णवांक आमगे मलगड्यांक वचून निंबुका शिवाय अपार्थ करून ते बैसून चौकी अर्थ करून घेऊची नाही त्या केल्यार आमका नामापराध जाता भक्तींतू प्रगती आमका शिची पंचाचे अर्थवाद कसले पुणे अर्थ देऊन थोडं हरे कृष्ण महामंत्राक हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कसं जे अर्थ भारी सुंदर जाऊन प्रभुपादांनी सांगितलं असं जीव गोस्वामींनी सांगितलं असं मला पूर्ण आचार्यगणांनी सांगितलं असं त्या सोडून कसले पुणे एक अर्थ दिवच्या त्या एक भारी चुकी म्हणून घेता कोणी निमगेल्या कसं तुम्ही कोण जप कसं अर्थ म्हणाले कसं एक अर्थ दिवच्या अर्थ करून घेऊ का कसं ते जप कसं ते नामाचे महात्म्य महामंत्र जे काही उन्नत जाऊन असले मंत्र नाम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे इति षोडशक नाम कलि कल्मषनाशनम नातः परतर उपायम सर्वबीजेषु दृश्यते हज के वेर जाऊन उपाय ना विंगड उपाय ना हज के नामनो ही आवती शक्ति पाप निर्हरणे हरे तावत कर्तुम न शक्नोति पातकम पातकी नरः
कोणी एक पातकाक पापी महापापी पातकी महापातकी श्रृंगनिंगड स्टेजस एक महान पातकी जावन मनुष्य तक्का कितले पाप कोरी येत पाप करची इमॅजिनेशन करू जाय नकी चिंतन करू जाय नकी आलोचन करू साधना की कितले पाप करू असं म्हणता म्हणून तंजे चढ पाप हरिनाम नाश करते सुलभ नाश करते केचित केवलया भक्त्या वासुदेव परायणः अघम धुन्वंतिकार्थनेन निहारमेव भास्करः त्यांची रीती सूर्योदय जाताना त्या सूर्याचे किरण मिळल्या पुरो सकाळी 5:30 5:45 म्हणताना तुम्ही पळत असताना सडीसन सूर्योदय जाता 5:45 म्हणताना उदय तुला प्रकाश येऊचे सूर्य जाता उज्वाड येऊचे सूर्य जाता काही सूर्य निमगिले रे सूर्यनाथ अरुणोदय माध्यला सूर्योदय जायनी सूर्य किरण मात्र ಇಲ್ಲ सूर्य येऊचे प्रारंभ जातानाची सूर्य येऊ का म्हणून आम्ही कळोक पुरा नाश करता शिची हरे कृष्ण महामंत्र जप करू कोणी सूर केला पुरो तगले पाप पूरा संपूर्ण जाऊन नाश करता पास्ताना जपान पक्कू जाऊच्या मी राक्का म्हणून असेल पुरा वर्णन नामाची महिमे शास्त्र दिलेलं असत तसं शास्त्राच्या वहेने आम्ही करू नज आणि आमक बनायले करत का दिवचे नज भावार्थ दिवचे नज दिशीची म्हणून दिसता म्हणून आम्ही मनात कसं ले कर तू इमॅजिन हे करू नज मला कसं सांगता आबा हडोड हरिनामनी कल्पना हडोड उलयता शिष्य पाच चांगल्या बेरी पातकम पातकी एक पातकी का कितले जप पाप करून आलोचन करू साधना की तिथले नाम एक पद नाश करते कशी साध्य असं कशी साध्य असतं आम्हाला इथले काळ दोन जप करतो आम्ही पाप नाश होची दिसना कशी साध्य असं म्हणारी तिशल देखून पुरा इमॅजिनरीत आहे ओव्हर ಸ್ವಲ್ಪ कसं म्हणतात का ऑडकोन दाखवच पुरे ब्लोईंग आउट ऑफ प्रोपोर्शन म्हणता इंग्लिशात भारी ऑडकोन दाखवचे बदलता पुरा ना बा एक्झॅजरेशन म्हणून कोणी लेखले री भारी अपराध जात इथं आम्हाला लाश ना जप आम्ही पापचा नाश येतो आम्ही अपराध युक्त नाम करीत सची और एक चणाची राश असली सुकाल चणा राश असलेली एक उज्जे कीट पुरत कनव इतले हॉड पर्वत एक पंत जोडून होता त्याच तक्का एक सेवेत उज्जू दिवचे अपा सुद्धा घालचे वडवले इथं जळी ना अपा सुद्धी दिन पुढे अपा सुद्धी दिलं अपा सुद्धा घालले केल्यार वत किती जलते की जळना इथे का उद्दा घालते केल्यारी तर जळना तक्का मी सुकाल दवर का तण मात जलता वल्ली केल्यारी जळना तशीची आम्ही अशा नाम जप करता वच्चे अपराध म्हणाले उद्दा घालते वच्चे केल्यारी हाजी पुरा आमका दिसना तशी आम्ही नामाचे प्रभाव आमका दिसना की शजा मिळव एक क्षण दवा नामस्मरण करून ब्रियमाण हरेर नाम गणन पुत्रोपचारितम मजामिरोप्यगाधाम किमुत शुद्धया गणन तक पुत्त आपण मुरु जल्ला जामिळू भगवत धामा चमकलो आणि श्रद्धेर नामस्मरण करता विषय सन्मुख परीक्षा म्हणजे सुखदेव म्हणतात श्रद्धेर नामस्मरण केलेल्यांका खंडित देव आपण वर्तात भगवत धामा शून्य पाप शून्य जाऊन पुराण मन वासना शून्य जाऊन दवाले तक बचुका अवकाश मिळता दवाल नामस्मरण इमॅजिनरी नाही परिकल्पित नाही कपोल कल्पित नाही शिची नेक्स्ट नामनो बला यस्य हि पाप बुद्धी न विद्यते तस्य यमेर हि शुद्धि नामाचे टू कमिट फर्स्ट ऑफ सांगितलं टू कमिट सिनफुल ऍक्टिव्हिटीज इन द स्ट्रेंथ ऑफ द होली नेम भगवत नामा वेरी आश्रय घेऊन पिवच उदाहरण सांगितलं तुमका क्रिश्चियन क्రైస్తాంగలంతే కాన్సెప్ట్ తగిలే వారు चूक करचे आयतार वचन कन्फ्युशन म्हणून करचे श्रील प्रभुपादान भारी सक्त खंडन केला व्हेरी स्ट्रिक्ट खंडन केला सगळे वारू चूक करचे खंडे वचन कन्फ्युज केले जाल्ले म्हणून माफ करता येशू ख्रिस्त आमगेल पाप तो घेता म्हणून तशी जायना आम्ही माफ करका म्हणून उद्देशान पाप केले री त्याच्या चुकून पाप केले की जो गोतनाशी बदलची दुःखांत आम्ही प्रायश्चित केले री रडले री थोडे उद्दा काढून हे जो देव माफ करू पुरो री नामा शक्ती वेळ आम्ही पाप केले री जाय ना तसं नामापराध युक्त नाम देतात त्या नाम प्रभाव दिना तशी आत्ताच कसं तुम्ही कसले पुणे पुढची तसं एक धार्मिक कार्य कसं यज्ञ जावो हुतादी जावो शुभ कार्य जावो त्या आणि हरिनाम एका मूल्यचे
धर्मव्रत त्याग हुताय सर्व शुभक्रिया साम्यमपि प्रमादः शुभक्रिया का साम्यच दिवचे आम्ही घरात वर्ष गणवम करता बा सत्तेवळ करताची सत्यनारायण पूजा करताची कारण तो अगदी होत करताची डेली जप करताची दहा म्हणून ऐक नव्हता हा दावाल नामाखनी यापुरा सत्कार्याक ಒಟ್ಟುಕೊರು ಜಾಯನ ಯಾಪುರ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯ दावाल नामाके साक्षात कृष्ण जिब्बेनंत सतक्कनि विंगड साधनेक तोलनि कोर्नकची ता अपराध जत्ता महान अपराध जत्ता अरे अपिप्रमादः तदिस एक प्रमाद म्हणलेक लास्ट टाइम डिस्कस करूया नोवा चिकसल तुमगले हरे कृष्ण महामंत्र जप करचसले प्रचार करचे कोणाक विश्वास ना की श्रद्धे ना की तसल जना प्रचार करचे अशुद्ध धाने विमुखी अपि अशृण्वति यश्चोपदेश सर्वनामापराधः कोणाक विश्वास ना की नामावेरी कोण हरे कृष्ण महामंत्र जप करना की कोण इच्छी ना की जप करत तांका पास ओत्ताय कोरनु हरे नाम संचित सला तक आम्ही सांगता गेले तशी तांका मना तो नेनी की त्यांनी सुतवच हरे नामाक अपराध अंक लागता कोणाक श्रद्धे विश्वास ना की हरे नामावेरी तांका प्रचार करू का कोरका आमगे कर्तव्य कोरका पास तांका ओत्ताय करू वचूनच श्रीची धनच कसल्या इतले नामस्मरण ऐकूने इतले ग्लोरीस म्हणताची महिमे हरिनामाविषयी ऐकूने मगिरी अहम ममादी शरीरावेरी आम्ही आश दवरून घेऊन ममत्व दवरून घेऊन श्रुतेपि नाम महात्मे यह प्रीतिरहितो नरः अहम ममादी परमो नामने सो अपि अपराध कृत तवे अपराध म्हणून घेता मिगल जन मिगल बायल मिगल चरडो मिगल अम्मा आनु दुड्डू आस्ती संपादने काम पूर्ण जाव का जलरी आम्ही एक ने एक दिसू नौका विहार संबंध सोन वच्चे पुरे एक ने एक दिवस पूर्ण सोन वच्चे तसल कंचे अम्मलొట్టు याना हरिनाम मात्र त्रणीकृत्य जगत् सर्वं राजते सकलोपरि चिदानन्दमयं शुद्धं हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् तृणीकृत्य जगत् सर्वं राजते सकलोपरि पुराचे वेर हरिनाम मात्र पुरा एक ने एक दिसू सोण वच्चित सला आमगे मित्रजन बायल चरडुव आनु अम्म संपादने संपत्तु दुड्डु नाम पूरा सोण वच्चित सला कड़े रेवच निश्वासे नहि विश्वासः कदा रुद्धु भविष्यति कीर्तनीयमतो बाल्यात् हरेर्नामेव केवलम् श्वासा विश्वासता कितने कोणाला शरीर कोणाला जीवन अंती जात म्हणून समजू जाय ना हरिनाम काढाची हरिनाम एकच आश्रय म्हणतात चल देखून हरिनामाचे आश्रय घेऊ का दहा नामापराध मी श्रवण केलं कसं वाटक का अजून विश्लेष जाऊन डिटेल जाऊन म्हणजे काय एकच अरसाचे 10 दिवसात जरी कसं वाट अपराध मुक्त जाऊचे अपराध तुकून करण्याशी बेस कसं वाट 10 सोडून 11 एक नामापराध संगीत असा अपिप्रमाद It is also an offense to be inattentive while chanting. जप करताना श्रद्धेर हरे कृष्ण महामंत्र प्रत्येक आम्ही ऐकू का आम्ही हरे कृष्ण महामंत्र जप करतो तुम्हाला दवा आवाहन केले वेरे आमगे जिब्बेरे दवा आपयतच आम्ही निमंत्रण दितसची पण एक ओड मनशा आमगे घरा आपण घरा आयला तो मनुष्य बसला तोंड पडेल असे आमगे काम केले रे मोबाईल पडून बसले रे पेपर वाजून बसले रे कितलं हॉट चूक देतं कितलं हॉट इन्सल्ट देतं मनशाक ही साक्षात हरे कृष्ण महामंत्र मी सांगून दवा आपय तरी मग मोबाईल पडता जप करचे पेपर वत्त जप करचे एक हातात विंगड एक काम वसरीत कसके हात घालताची आणि कसके क्या फोनवर उलयता तशी विंगड एक मनशाचे उलयता जप केल्या दवा कमी फिलांतू आमगे आसचे अत्यमूल्य वस्तू कसं म्हणारी तर समय वरदाल पुरा मी संपादन करून घेऊयात पुरा की हात पे मारून अर्जन करूयात हेल्थ ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಯತ್ನ केल्यार हेल्थ येता ದುಡ್ಡು येता लायक रिलेशनशिप्स मेळता संबंध मेळता घर बंधू येतं पुरा करूयात समय मात्र
स्वर्ण कोटपी न लभ्यते. चाणक्य म्हणतात कितले 1 कोटी स्वर्ण मुद्रा दिली तरी 1 क्षण समय वापस येणार. तिथला अमूल्य जावन असेल समय. आ समय मी ತಂತ ಸಿಲಾಂತು ಬೆಸ್ಟ್ ಸಮಯ ಅಮೂಲ್ಯ ಸಮಯ ಸಕಾಂತಿ ಸಮಯ ಬ್ರಾಹ್ಮಿ ಮುಹೂರ್ತ ರೀ ತಾ ಮುಹೂರ್ತ ಸಮಯ ಆమె दावा दिताना संपूर्ण दावा दिले तर आम्ही सिलांतु अमूल्य जावणे सिलांत बेस्ट वस्तू दावा देऊ शकत. त्या समय आम्ही दावा देताना तज्ञ देव बदलाची प्रसन्न करता दवा खुश शकता या दवा आप समय देनी नावा जप करते सची विंगड काम करते सची म्हणाली दवा विचार देखो अपिप्रमाद आहे इनअटेंटिव्ह जाऊन जप करून हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून त्या कन्ना पोडका आमगेला पास मध्ये ऐकता मी जप केले री त्यांची रीती री कब्बारसू जॉन डिसाईल मनुष्याक कब्बारसू कूड लागता लोकल दिसत का कब्बारसूची पित्त शमन करू कब्बारसू जाऊ का कामाले रोगाक कब्बारस पिऊन हळदी मुचन एक दिवस कब्बारसू गॉड फील गुरु गॉड दिसू दिसता चिंपेक शीची या हरिनाम कोड दिसले रे आमका तर आपण वाट कसं अपराध करत गोतनातली जात सर अपराध जावण होता पाय चुकून उची फॉल राऊंड चुक्कन असे कल स्टेट विसिन करू साध्य जाय ना कसं करू वाट कसलं नामापराध युक्तानां नामानी एव हरंत्यगम नामान देवची तसं अपराध नामापराध नामा मिथन जाऊचे त्या नामस्मरण कोरनोची हरे कृष्ण महामंत्र जप कोरनोची हरण कोरका कान घेऊ का इतलेची अपास जप कोरका धवाल शरणा कमलार पोणू तर काय हरे कृष्ण महामंत्र जप कोरची पुढे पंचतत्व मंत्र म्हणताची गौरांग महाप्रभू चैतन्य महाप्रभू नित्यानंद प्रभू भारी मर्सीफुल कृपाळू दया सिंधू आजानुलंबित भुजौ कनकावदातौ संकीर्तनैक पितरौ कमलायताक्षौ विश्वंभरौ युजवरौ युगधर्म पालो वंदे जगत्प्रिय करो करुणावतार त्यांनी चैतन्य भागवताची सुरेरचे श्लोक सांगताच करुणावतार चैतन्य महाप्रभू नित्यानंद महाप्रभू तकाच त्याच्या म्हणला कसं तुम्ही आमगेले उडगास काढून जप करा चांगले उडगास काढून जप केले रे कसं अपराध असले गोत नकली जाऊच तसं प्रयत्न कोण करू का गोत नकली जाऊच तसं अपराध आणि माफ करताची तकाची हरे कृष्ण महामंत्र कोरची पुढे मी एक पंथा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद आम्हाला मंत्र जप करून एंडाखेता मंत्र बस जप करताची કેટલી જણા પડેલા ಸೀನಿಯರ್ ಡಿವೋಟೀಸ್ ಅದನ್ನಿ ಖಾಲಿ ಜೈ ಪಂಚತತ್ವ ಮಂತ್ರ ಸಂಗೀತ ಮಾತ್ರ ದಿವಸ 108 ಪಂತ 216 ಪಂತ ಜಪ್ करतले सची अपराध काढचिकितरी जयपदाक स्वामी महाराष्ट्र पडले दत्तवळी गौरांगा म्हणतस सगळं नाही समय मिळेल तर आम्ही त्या अभ्यास करू गौरांगा याच्या म्हणतस का अपराध नाशता तिथे महाप्रभू कृप दित्तम का नामावे रिचे उचक रुचे उचक दाम कोरच मन दित्ता शल्द गुण अपराध कसं मला संक्षिप्त एक आयडी मिळेल असं आणि बुखारची 17 तुम्ही आणि भारी डिटेल्स जाऊन तुम्ही ऐकूच्या सची संक्षिप्त जाऊन कसं म्हणतो की आयडी मिळू का रुच मिळू का खाली एक टेस्ट रेपिटायझर खाली तुमका जेवण अभ्यास सुरेर खाली रुची म्हणून वाटताच रुची घेऊच्या मात्र एक कसा विषय तुम्ही ऐकूच्या रसाची म्हणून सांगू प्रयत्न केलेला असं हा जे ऐकून आम्ही अनेकही भक्तींतू अनेकही जपांतू श्री प्रभुपाद म्हणाले उत्तर असं 99% ऑफ अवर स्पिरिच्युअल लाईफ डिपेंड्स ऑन अवर चॅन्टिंग आमच्या जीवनाची 99% प्रगती जपावेर जप करणं अशी प्रगती घेऊची साध्य ना तर जप कर काय अपराध मुक्त जाऊन कोर का दवा शरण जाऊन कोर का मत लढवून कोर का दवा मिगेल्यांतो अपराध भरला मिगेल्यांतो कोप काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य छल कपट वंचन हृदया भितर चिक्कोल भरला हे कोरनु मग तुगल्या श्रीमती राधाराणी सेवेंत गाली माये जन्म जन्मांतर पण माये सेव कोर कोर पूर्जल या चिकलेले पुन्हा चरवित मतिरन कृष्णे परतः स्वतो वा मिथोपि पद्येत गृह दृढव्रतानां मदांत गोबिर विशतांत मिश्रम पुनः पुनश्चरमित चरवणानां खेळले खाऊन खेळले तू केलं चुईंगम त्या कारणापासून मी खेळले आणि तू केलं बस त्या कारणाने मी खेळले कोण 800 वर्ष 1000 वर्ष 3000 पुढे जंगीस खानानं तुमगेला सिराजुद्दौलानं आणि कोणतं अल्लाउद्दीन खिलजीनं राजा राणावतानं तुमच्या महाराणा प्रताप रुद्रानं पद्मश्री जनानं पुरा कोण आम्ही कसं पुरा इतिहास ऐकताची आणि पुरा कसं केला त्याचे मी करचे आणि आपण दुड्डू करचे सिला मी दुड्डू करचे आणि अनेक हॉड घर बंद करणं अशी अनेक हॉड घर बंद काशी तर आम्ही जीवन द्या जाऊ का त्या जाऊ कसं पुरा आशिष पुढे लक्ष जन्मांत जायचं आशिष का तेव्हा जन्मांत मी काढव की सोनी की डुक्कर की ओंटी की जाऊन येणार आपण त्याच्या आशी
डुकरा का एक चरण अनेक 4 चरण जाका मग डुकराश इशल देखो नु आपास आपास नक्कम का उसिल पट्टा येऊचे हरिनाम स्मरण कोरनु दवाल चरण कमला पाऊन घेऊया आणि मग दृढ जाऊन हरिनाम जप करूया कृष्णा श्रीमती राधाराणी तुमगे सेवेचे अवकाश दियाची देखोर नमका सेवे करचे अवकाश दियाची मग प्रार्थना करतेची जप करचे अभ्यास पूर करून घेऊया देखो सडीने उलोच संगील मका सडीने उजलल्या देखोर ओजार विनंती कसं म्हणाली जलितली चढ जप करा पण पूर्वजन खंडित जप करतले ಅಂತ ಅಷ್ಟಲ್ ಜನ अपराध शून्य जाऊन श्रद्धेरी दवाल प्रेशर कितरे दवाल खुशी कितरे मी जप कोर का दवा का आनंद दिते जप जरा परम पूज्य राधानाथ स्वामी महाराज संचे उत्तर अस हरिनामक रुचि जाऊन असल्या कसले लोक वस्तू दाखे लोकांत जलरी इथं हरिनाम मक्का कष्ट दित म्हणजे जलरी आवता हरिनाम करते इथं कृष्ण आता प्रीती हरिनामक रुच वस्ते लोकांना जरी मग त्या रुच दिसना म्हणजे जरी मग जप करचे भारी कष्ट जप म्हणजे जरी आवता करता इथं का कृष्णाक तक नाव करचे मला प्रीती कृष्णाला खुशी कितरी कृष्णाला प्रसन्नता कितरी कृष्णाला मोग्गा किती राव करता त्या भावनेने पूर्ण जप करूया कसं की आवर्त करून घेतली मोठा संघ प्रयत्न केलेला कसले चढवून जाऊन असल्या मी गेले कसले चढवून जाऊन असलेली मी गेले गुरु महाराजानं तिच्या प्रभुपादानं सकल आचार्य वृंदाने आईल पूर भक्त समूहानं श्रमिक का म्हणून तुम्ही पूर जनाल चरणारविंदाने प्रार्थना करताची एक किंचित रूपाने प्रस्तुत करू दिलेला अवकाश दिले का भागवत पुराण कोंकणी का मिगल धन्यवाद अर्पण करताची अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय च समर्पयामि। श्री श्री हरिनाम प्रभु की जय। श्री श्री भगवान नाम संकीर्तन की जय। कलियुग पावन युग धर्म हरिनाम संकीर्तन की जय। हरे कृष्ण। हरे कृष्णा। हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभुजी भारी भारी लायक कोण तुम्ही अपराध भागमना अपराधाचे एक्सप्लेनेशन अपशी पुढे अपराध कसन म्हणून तुम्ही हाजे एक ब्रीफिंग दिलेला भारी भारी लायक कोण तुम्ही एक्सप्लेन केला अनेक तुम्ही सांगल्यावर जेवणापशी पुढे एक ॲपेटायझर म्हणून असता हे ॲपेटायझर आमका आणि येऊची सेशन्स आमगे भूक वाढेला हे ॲपेटायझर आणि हे सेशन ना त्याचे खातीर तुमगे मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी। ह्या सेशनाचे एंडिंग हवा नरसिंह प्रार्थना सांगून करता। नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रल्हाद लाद दायिने प्रल्हाद लाद दायिने हिरण्यकशिपोर्वक्षः हिरण्यकशिपोर्वक्षः शीलाटङ्कानखालये शीलाटङ्कानखालये इतो नरसिंहा परतो नरसिंहा इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहेर नरसिंहा हृदये नरसिंहा बहेर नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखाम् अद्भुत शृङ्गाम् दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे हरे
जय श्रीला प्रभुपाद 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 जय श्रीला प्रभुपाद विघ्न विनाशन नरसिंह देव भगवान की जय भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराज की जय सकट जणांनी हे सेशन ऐकलेल्यांक सगळ्यांक एक धन्यवाद प्रभुजीन सांगल्यावरी ह्या बरी आज एपिटायझर आशिल्ले भारी लायक सेशन मुखावयली येवची 10 मिस्टेक्साचे सेशन सकट जणांनी अटेंड करता भारी मस्त मस्त सगळ्यांक